महाराष्ट्र राज्यात महाजॉब्स पोर्टलचं उद्घाटन मंगळवारी 7 जुलैला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी या पोर्टल विषयी बोलताना सांगितलं की महाजॉब पोर्टल हे बेरोजगारांची नोंदणी करणार नाही तर बेरोजगारांना काम उपलब्ध करून देणार आहे. हे पोर्टल अधिक सोपं आणि सुटसुटीत असावं. या पोर्टलच्या माध्यमातून नोकरी रोजगार देण्यासाठी किती उपयोग झाला याचा नियमित आढावाही घेतला जावा अशा मुख्यमंत्री यांनी सूचना दिल्या. महाजॉब्स पोर्टल त्याचं उद्घाटन म्हणा किंवा लोकार्पण म्हणा हे आज आपण करतो आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझे मंत्रिमंडळातील सहकारी सर्व अधिकारी पत्रकार मित्र आहेत इतरही सर्व उद्योजक आहेत त्या सगळ्यांना मी जय महाराष्ट्र करतो. देसाई साहेब वळसे साहेब बाजूला नवाबभाई पण बसलेले आहेत मगाशी आदिती पण होती हे श्रेय सगळ्यांनी माझं कौतुक जरी केलं असलं तरी श्रेयाची मानकरी तुम्ही आणि तुमच्या खात्यातले सगळे जे अधिकारी म्हणा आणि हे पोर्टल डेव्हलप करणारी जी काही आपली मंडळी आहेत त्यांचं हे श्रेय आहे त्याचे हे सर्वजण तुम्ही त्याचे मानकरी आहात. मला आज ह्या पोर्टलचं उद्घाटन करताना राजकारणाचा भाग म्हणून नाही तर देसाई साहेब तुम्हालाही आठवले असतील आपल्या शिवसेनेचे पहिले दिवस तो काळ भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत म्हणता म्हणता 50 वर्ष होऊन गेली आयुष्य चालू असतो काळ झपाट्याने पुढे जात असतो दिवस सरत असतात. कोरोना एक संकट म्हणून आपल्या समोर आले नक्कीच आलेलं आहे पण कोरोना संकट म्हणून समोर आल्यानंतर मी नेहमी असा विचार करतो की प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी शिकून जातं. अजूनही कदाचित कोरोनाकडनं आपल्याला काही गोष्टी शिकायच्या बाकी असतील म्हणून आपल्यासोबत तो थोडा काळ अजून राहील असं वाटतंय. आपण जे काय आयुष्य जगत होतो ते खरंच आयुष्य होतं का? जी काय सगळी वणवण सगळ्यांची होत होती ते आयुष्य होतं का? कोरोनाने आपल्याला जे शिकवलं की सकाळपासून रात्रीपर्यंत माणूस वणवण फिरत असतो अपार मेहनत करत असतो कष्ट करत असतो ते घरासाठी. पण घरासाठी मेहनत करत असताना घराकडे बघायला त्याला वेळ नव्हता. या कोरोनाने गेले काही दिवस आपल्याला सगळ्यांना घरामध्ये बसवलेलं आहे घराकडे बघायला शिकवलेलं आहे आरोग्याकडे पाहायला शिकवलेलं आहे. आणि हे चांगलं शिकवत असताना साहजिकच आहे हे अचानक आलेलं संकट आहे अचानक आलेली परिस्थिती आहे याचा सामना करताना आरोग्याविषयक आपण सुविधा निर्माण करतो आहोत तो एक भाग झालाच. कालच मी हॉटेल व्यावसायिकांची एक बैठक घेतली त्याच्या आधी भारतीय कामगार सेनेची बैठक घेतली. उद्योगधंदे आपण सुरू करायला परवानगी दिलेली आहे जरूर दिलेली आहे. काही भागामध्ये जिथे मुंबई आणि पुण्याचा पट्टा आहे किंबहुना संभाजीनगरचा जो काही एक थोडासा औद्योगिक विभाग आहे जिथे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय तिथे मात्र आपण अजूनही थोडासा ब्रेक लावलेला आहे. एक गोष्ट माझ्या लक्षात काय आली की आपण उद्योगधंदे सुरू करायला परवानगी दिली नवीन उद्योजकांना आपण बोलवत आहोत नवीन गुंतवणूक आपण आणत आहोत नवीन सुरुवात आपण करत आहोत. आणि ही करत असताना काल जो विषय निघाला की परराज्यातले मजूर आपापल्या घरी निघून गेलेले आहेत काही यायला सुरू झालेले यायला सुरुवात झालेली आहे काही येणं बाकी आहेत मग येतील कधी येतील काही येशील कधी परतून त्यांची वाट बघत बसले. म्हणजे आज आपल्याकडे नोकऱ्या उपलब्ध आहेत कामं रिकामी पडले पण कामगार नाहीयेत. ही वस्तुस्थिती जरी असली तरी आणखीन एक विचित्र परिस्थिती मला काल आढळली ती म्हणजे बरेच उद्योजक किंबहुना बरेच उद्योग हे वेतन कपात किंबहुना कामगार कपात करायला लागलेले आहेत. म्हणजे जी लोक इथली भूमिपुत्र असतील म्हणा किंवा असतील ना परराज्यातले सुद्धा काही कामगार म्हणा मजूर म्हणा जे परराज्यात गेलेले नाहीत जे कामावर येत आहेत त्यांना आता कमी केलं जाते. ही जी परिस्थिती आहे ती अयोग्य आहे कारण एका बाजूला आपण नवीन उद्योजकांना आमंत्रित करतोय गुंतवणुकीला आकर्षित करतोय हे महाजॉबचं पोर्टल आपण निर्माण करतो आहोत जास्तीत जास्त रोजगार इथल्या इथे कसा निर्माण होईल त्याच्याबद्दल आपण प्रयत्न करतो आहोत. आणि ते करत असताना एका बाजूने जे आता मी तुम्हाला सांगितलं की गेलेल्या कामगारांची वाट पाहणं आहे आणि आहेत ते कामगार जातील कधी त्याची वाट पाहिली जाते हे बरोबर नाहीये. तर मला असं वाटतं की उद्योजकांसोबत याही विषयावरती आपल्याला बोललं पाहिजे की तुम्ही जे आम्हाला अडचणी सांगतात अडचणी सोडवायला आमचं सरकार तयार आहे समर्थ आहे ते आम्ही सोडवत आहोत ते करतो आहोत.
महत्वाच्या मुद्द्याकडे मी येतो, ते म्हणजे आपण हे महाजॉब्स पोर्टल आजपासून सुरू करतो आहोत ही आजच्या काळाची गरज आहे. कारण नोकऱ्या शोधायच्या किती आणि कुठे, मग नोकरीवरती नोकऱ्या लागताना पुन्हा वशिला येतो. आजपासूनच पहिल्या क्षणापासून मला असं वाटतं की ही जी काही आपली यंत्रणा आहे ही पारदर्शक असली पाहिजे. इकडे वशिल्याला थार असतात आम्हा नाही, अत्यंत प्रामाणिकपणाने इथे रोजगार आणि नोकऱ्या मिळून देण्याचं काम आपण केलं पाहिजे. मगाशी पेंढारकर साहेबांनी जसं सांगितलं की याबद्दल एक ऍप निर्माण केलं गेलं पाहिजे, पोर्टल जे आहे ते सोपं केलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे मला असं वाटतं की ह्या पोर्टलचा उपयोग खरंच किती होतोय त्याचा सुद्धा एक आपण आढावा घेत राहिला पाहिजे, की किती जणांनी तिकडे ऍप्लिकेशन किंवा अप्लाय केलेलं आहे आणि किती जणांना त्याच्यातून नोकऱ्या मिळाल्या आहेत हे सुद्धा आपल्याकडे नमूद झालं पाहिजे. कारण असं काय नाहीये की यापूर्वी वेगळ्या पद्धतीने पण यंत्रणा नव्हती, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज हा एक प्रकार होता आणि एम्प्लॉयमेंट एक्सचेंज मध्ये आपल्या राज्यात किती बेकार आहेत ते कळण्याचं एकमेव ठिकाण म्हणून कदाचित त्याचा उपयोग झाला असेल, पण त्या एम्प्लॉयमेंट एक्सचेंज मधून नोकऱ्या किती मिळाल्या त्याचा आकडा माझ्याकडे तरी अद्याप आलेला नाहीये. तर तशी नुसती बेकारांची नोंदणी करणारी ही हे पोर्टल होतात आम्हाला, तर बेकारांना काम देणारं हे पोर्टल झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ज्या एका उत्साहाने जिद्दीने आणि उमेदीने हे पोर्टल आपण निर्माण केलं आणि सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्र हा प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये देशातल्या इतर आपल्या शेजारील राज्यांपेक्षा एक पाऊल हा पुढे असला पाहिजे आणि तसा तो आहे सर्व बाबतीत आहे. त्याच्यात आणखीन एक मानाचा तुरा आपण रोवलेला आहात. एक गेल्या आठवड्यामध्ये प्लाझ्मा थेरपी बद्दल त्याचं लोकार्पण करताना देशातलं, म्हणजे मी देशातलं म्हणतो कारण मला सांगण्यात आलं जगातलं बोलणं जरा धाडसाचं कदाचित होईल, पण देशातलं सगळ्यात मोठं सेंटर म्हणा किंवा सुविधा उपलब्ध करून देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. तसंच महाजॉब्स, आपण महाराष्ट्र म्हटल्यानंतर आपलं काम हे मोठंच असलं पाहिजे, साधं सुद्धा काम करायचंच नाही, जे करू ते भव्य दिव्यच करू. महाराष्ट्र असेल तर महाजॉब्स, कारण आपण मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक इकडे आकर्षित करतो आहोत, उद्योजकांना आकर्षित करतो आहोत, उद्योजक तर आलेच पाहिजेत, त्याचबरोबरीने थोडेफार प्रमाणात बाहेरचे कामगार आले तरी चालतील, पण विशेष म्हणजे आपल्या समोर मोठा उद्योग सुरू झालेला आहे आणि आजूबाजूचे भूमिपुत्र सगळे बेकार होऊन फिरत आहेत, हा मी काही विकास मानू शकत नाही. विकास हा जिथल्या तिथे रोजगार मिळाला पाहिजे, रोजीरोटी मिळाली पाहिजे, घर मिळालं पाहिजे आणि साहजिकच आहे समाधान मिळालं पाहिजे. हे जर का सगळं आपण एकत्र करून पुढे जात असू तर मी म्हणेन आपण निश्चित विकासाच्या दिशेने चाललो. असो, जास्त मी काही बोलत नाही. आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना, अभिनंदन करताना, दिलीपराव तुमचं सुद्धा मोठं योगदान आहे याच्यामध्ये, त्याच्याही बद्दल तुम्हालाही मी धन्यवाद देतो. नवाब भाई तुम्ही पण बरोबर आहातच, सगळे आपण एकत्र मिळूनच मी महाराष्ट्र महाजॉब, आपलं सरकार सुद्धा महाविकास आघाडीचं आहे, त्याच्यामुळे हा जो काही महा हा फॅक्टर आहे, जे करू ते भव्य दिव्यच करू, त्या दिशेने टाकलेलं हे आणखीन एक पाऊल आहे. त्या पावलाबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि हे पाऊल हे यशस्वी हो या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वेद न्यूज साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.